नमस्कार, टेस्ट ऑफ किंग या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। आज आपण बनवूया अंड्याची भजी। प्रथम मी इथं 5 अंडी उकडून कवच काढून घेतलेले आहेत। या अंड्याचे मी 2 भाग करून घेणार आहे असे मधून। या अंड्याचे असे मधून 2 भाग करून घेतलेत। या अंड्याचे आपण असं 4 भागही करून घेऊ शकता, तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे। आता ह्या अंड्यांना मी वरती मीठ थोडं टाकणार आहे आणि थोडं काळं तिखट पण वरती टाकणार आहे। ह्याला बोटाने आपण व्यवस्थित लावून घेऊया, म्हणजे आपल्या अंड्याला सुद्धा आतून भजी केल्यानंतर टेस्ट येईल। आता ही अंडी आपली भजी करण्यासाठी तयार आहेत। इथे 1 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे। त्यामध्ये हे 2 चमचे तांदळाचं पीठ। त्या तांदळाच्या पिठामुळे आपली भजी एकदम कुरकुरीत अशी होतात। 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर। आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून या पिठाचं बॅटर चांगलं बनवून घ्यायचं आहे। लागेल तसं आता पाणी घालूया। थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे। ह्या गुठळ्या फोडत राहायचं आहे आपल्याला। हे बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे। हे बॅटर व्यवस्थित फेटून घेतलं तर हे भजी व्यवस्थित फुलतात। सोडा घालायची अजिबात गरज नाही। हे बॅटर जास्त घट्टही करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही। आता हे तुम्ही बघू शकता, भाज्यासाठी हे बॅटर आपलं परफेक्ट झालेलं आहे। आता दुसरीकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं। आता हे गरम तेल मी 1 चमचा यामध्ये 1 चमचा हे तेल गरम घालून घेणार आहे। गरम तेल या बॅटरमध्ये घातल्याने आपले भजी एकदम असे कुरकुरीत होतात आणि जास्त तेल पण खेचून घेत नाहीत, म्हणून गरम तेल ह्या बॅटरमध्ये 1 चमचा घालून घ्यायचं। आता हे तेल घातल्यावर पुन्हा एकदा व्यवस्थित 2 मिनिट मी चांगलं मिक्स करून घेणार आहे। हे आपलं बॅटर व्यवस्थित भाज्यासाठी झालेलं आहे, अगदी परफेक्ट। आता आपण याची भजी बनवूया। हे ह्यामध्ये घालून हे चमच्यानंच अंडे मिक्स करायचं आहे। यात हाताने सोडायचं नाही, चमच्यानंच व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला हे घालता येते। आपल्याला हे भजी करताना गॅस कमीच ठेवायचा आहे, मंद गॅसवरच आपण हे भाजून घेणार आहे। अशा पद्धतीने आपण हे भजी सर्व तळून घेऊया। त्याला वरून असं तेल टाकूया, म्हणजे हे वरून चांगले तळले जातील। झाऱ्यानं असं तेल शिंपडूया।
कलर ह्याला छान आलेला आहे. आता आपण हे भजी काढून घेऊया. ह्या भज्यांना आता सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे अंड्याची भजी बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कलरही छान आलाय आणि अशी कुरकुरीत झालेली आहेत. ही खायलाही टेस्टी लागतात, खायला खूप छान लागतात. तुम्हीही बनवा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.